खमंग ढोकळा सगळ्यांनाच खायला आवडतो। हमेशाच आपण मार्केटमध्ये जाऊन हा ढोकळा आवडीने खातो, पण तोच ढोकळा आपण घरच्या घरी खूप कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तयार होतो। तो आज मी छानपैकी असा नरम सॉफ्ट स्पंजी असा लुसलुशीत खमंग ढोकळा अगदी मार्केटसारखाच बनवलेला आहे। तर बघू शकता इतका छान हा खमंग ढोकळा तयार झालेला आहे। तर व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपी पूर्ण आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राइबर करा। तर सुंदर असा हा खमंग ढोकळा तयार झालेला आहे। तर चला बघूया आपण याला लागणारे साहित्य आणि बनवायची कृती। तर इकडे मी एक बाउल घेतला आणि 1 वाटी बेसन पीठ घ्यायचे। खूप सहजपणे हा ढोकळा तयार होतो। मला कधीही खाऊ वाटलं की मी हा तयार करते घरच्या घरी। तर 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकायचं आणि जरा क्रीमी टेक्स्चर बनवायचं। पातळ अजिबात बनवायचा नाही, घट्ट बॅटर ठेवायचा, अगदी क्रीमसारखा। बघू शकता सगळ्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या अशा मॅश झाल्या पाहिजे, अगदी स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे बेसन पिठाची। हे बघा, पाहता क्षणी आईस्क्रीम सारखं वाटला पाहिजे याचा टेक्स्चर, असा स्मूथ याला बनवायचं। 1-2 मिनटं तरी याला वेळ द्यायचा। छानपैकी सगळ्या गुठळ्या जोपर्यंत नाहीशा होत नाही आणि अशी स्मूथ क्रीमी टेक्स्चर तयार होत नाही तोपर्यंत हा फेटत राहायचा। त्यानंतर थोडंसं फेटून झालं की याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची, अर्धा चमचा मीठ टाकायचं थोडंसंच, त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची। आता मी अंदाजाने नाही टाकले हळद, माहीत नाही त्याचा रंग कसा येईल, पण कमी जास्त होऊ शकते। इकडे मी हळद जास्त नाही टाकत आहे कारण की खूपच मग पिवळा होऊन जातो। त्यामध्ये इनो टाकते मी 1 पाकीट, आणि इनो नसेल ते बेकिंग पावडर बेकिंग सोडासुद्धा तुम्ही अर्धा चमचा टाकू शकता। झटकीपट आणि तुम्हाला स्पंजी असा ढोकळा जर हवा असेल ना तर हा बॅटर आहे ना लगेच फेटल्या आपल्याला स्टीम द्यायची आणि पाणी उकळलेलं असलं पाहिजे। थंड पाणी म्हणजे गरम व्हायला ठेवला असेल तर मग तुमचा हा ढोकळा स्पंजी होणार नाही। तर मी लगेच झटकीपट बनवते कारण पाणी जे आहे उकळत आहे। कसं असं ॲक्टिव्ह असतो, आपण जे इनो टाकतो ना त्याच्यामध्ये लगेच तो फुलला जातो गरम पाण्यामध्ये। हे बघा, थोडंसं तूप बटर काय असेल ते लावायचं असं बाउलमध्ये। एक असं खोलगट भांड्याला मी हे लावून घेते। मी ढोकळा नेहमी याच्यातच तयार करते। तुमच्याकडे जे पण पात्र असेल ना असं त्याच्यामध्ये हे असं तयार करायचं। आता हे बॅटर लगेच याच्यामध्ये ओतून घ्यायचं, एकाच साईडला ओतायचं। हे बघा, आणि मग नंतर सेट करायचं। तर बघा किती फुलला आहे, इनो टाकल्यामुळं याचा फ्लफीपणा बघा किती सुंदर तयार झाला आहे। आणि ह्याला थोडंसं हलक्या हाताने याला असं सेट करायचं म्हणजे चारी बाजूनी हा व्यवस्थित पसरला जाईल। हे बघा, अजिबात चमचा वगैरे अजिबात लावायचा नाही आहे। लगेचच आपण उकळत्या पाण्यामध्ये याला स्टीम द्यायची मंद गॅसवर, पाणी उकळत ठेवायचं। हा असं पाणी उकळायला खूप गरजेचं आहे, नॉर्मल थंड पाणी नको आहे आपल्याला, म्हणजे कोमट। जर तुम्हाला असं फुलल्याला आणि असं फ्लफी स्पंजी ढोकळा हवा असेल तर मी एका कढाईमध्ये गॅसचा जो स्टँड असतो ना आपलं बर्नर ते ठेवलं आहे आणि मी झाकण ठेवून ढोकळ्याला स्टीम देते 5 मिनटं। तोपर्यंत आपण एक चाचणी तयार करायची ज्याच्याशिवाय ढोकळा अधुरा आहे। तर 1 चमचा इथं मी तेल ठेवलेलं आहे तापत थोडंसं। ही छान आंबट गोड अशी चाचणी असते, ह्याच्याशिवाय चवच नाही। आता याच्यामध्ये कढीपत्त्याचे पाणी भरपूर टाकायचे, त्यानंतर 1-1.5 चमचा राई टाकायची आणि त्यानंतर मंदच गॅस ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही। त्यानंतर इथं मी 2 हिरव्या मिरच्या कापून टाकणार आहे आणि 1 चमचा साखर टाकायची। तर इथं मी 2 हिरव्या मिरच्या कट करते, हे बघा घेतलेल्या आहेत। आता ह्या जरा कट करून घेते, हातावरच कट करते कारण मी कट करून ठेवायला विसरले होते। काही हरकत नाही, झटकेपट कट करून टाकते याच्यात 2 मिरच्या फक्त। आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं 1 चमचा साखर, छानपैकी आंबट गोड असा फ्लेवर येणार कारण आपण याच्यामध्ये एक साहित्य अजून टाकणार आहोत ज्याने छान अशी चटपटीत चाचणी तयार होते। तर 1 चमचा साखर टाकलेली आहे। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा लिंबूचा रस, हीच खरा स्वाद देणारा फ्लेवर आहे लिंबूचा रस। तर हे पिळून घेते अर्धा लिंबूचा रस आणि आता हे थोडंसं मिक्स करून याच्यामध्ये आपण थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं।
आणि चिमूटभर, अगदी चिमटीमध्ये बसेल ना असंच मीठ टाकायचं, कारण आपण बॅटरमध्ये बेसन पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, प्लस याच्यामध्ये आपण लिंबूचा आंबटपणा दिला आहे, त्यामुळं जास्त मीठ नाही टाकायचं. परफेक्ट असं आंबट गोड ही चाचणी तयार होते. आता ही साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत ह्याला मंद आचेवर उकळून द्यायचं, म्हणजे आपला ढोकळा तयार होईपर्यंत ही चाचणी पण तयार होते. हे बघा, खूप छान अशी चटपटीत ही चाचणी तयार होते. हे बघा, मस्त ही साखर जी दिसते ना ही विरघळून द्यायची, भरपूर नाही करायची, थोडीशी पुरेशी आहे. आता ही उकळत आहे तोपर्यंत आपण आपला ढोकळा बघूया तयार झाला का नाही. हे बघा, उकळी आलेली आहे. इकडे आपला ढोकळासुद्धा तयार झाला आहे. अगदी 5 मिनटं याला मी झाकण न उघडता ठेवलेला आहे. तर हे बघू शकता. हे बघा, किती सुंदर स्पंची असा हा फुललेला आपला ढोकळा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर भरपूर असं म्हणजे झटकेपट आपण फेटलं बेसन इनो वगैरे टाकून आणि लगेच स्टीम दिला, म्हणून हा ढोकळा जो आहे ना तो फुलला गेला, म्हणजे वेळ लागला नाही त्याला असं तयार होण्यासाठी. हे बघा, मंद आचेवर ठेवायचा, काही हाय फ्लेम ठेवायचा नाही, फक्त पाणी उकळायला पाहिजे. आता मी हे काढून घेतलं आहे, थोडंसं थंड होऊन देते. आता थंड झालं आहे. आता ह्याला असं उलटं करून घ्यायचं, चाकूनी चमच्याने काढायचं नाही, हे असं उलटं भांडं करायचं आणि थोडासा दाब द्यायचा, चारी बाजूनी असं प्रेस करून याला असं अलगद काढायचं. पाहू शकता किती मस्त सुंदर, कुठेही न तुटता जाळीदार स्पंजी असा हा ढोकळा तयार झाला आहे. दुसऱ्या एका प्लेटमध्ये आता हे काढून घेऊया. हे बघा, वाटतोय का नाही एकदम भारी असा ढोकळा, कुठेही जराही तुटला नाही आहे, परफेक्ट असा ढोकळा तयार झाला आहे. चाकूमध्ये थोडंसं असं कट करून घ्यायचं हलक्या हाताने, जसे पण तुम्हाला याचे स्लाइस बारीक मोठे हवे तसे. तर मी जरा मोठे मोठे करते, असं हलक्या हाताने कट करायचं. किती सुंदर ढोकळा तयार झाला. थोडी कटिंग बिघडली माझी, पण हरकत नाही. आता एक गरमागरम चाचणी कोमट असली की लगेच टाकून घ्यायची, आतपर्यंत छान मुरून द्यायची आणि थोडा वेळ ह्याला द्यायचा. काय असते, चाचणीचा सगळा फ्लेवर ढोकळ्यामध्ये उतरतो आणि मग खाता वेळेस तो एक छान स्वाद लागतो, आंबट गोड असा. आणि हॉटेलमध्ये तुम्ही नेहमी बघतात बघा, ढोकळ्यावर अशी राई वगैरे असते, कोथिंबीर वगैरे टाकलेली असते, अगदी तसंच केलं बघा तुम्ही. फक्त मला वाटतं थोडीशी हळद कमी पडली, नाहीतर खूप छान पिवळा रंग आला असता. पण मी चिमूटभर हळद टाकली ना, तुम्ही थोडीशी जास्त वाढू शकता हळद. तर मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. हे बघा, किती सुंदर आणि किती मस्त याची लेयर तयार झाली, जाळी तयार झाली आणि याचा स्पंजीपणा तुम्ही बघू शकता, किती मस्त वाटतोय. असं वाटत नाही की आपण हा घरी केला आहे झटकीपट खाण्यासाठी. बाहेरून खर्च करण्यापेक्षा असं तुम्ही फक्त 1 वाटी बेसन पिठापासून सगळेजण आवडीने खातात आणि खर्चही वाचत. तर बघू शकता, मस्त झाला आहे ना, अगदी हॉटेलसारखा. थोड्या वेळाने अशी थोडी चाचणी टाकत राहायचं, म्हणजे जसं जसं सुकत राहील ना तसं टाकत राहायचं आणि 5 मिनटं द्यायचं आणि मग एक आनंद घ्यायचा याचा खाण्याचा. तर कशी वाटली, सोबत आंबट गोड चटणी घेऊ शकता, खोबऱ्याची चटणी किंवा प्लेनसुद्धा याला खाऊ शकता. आता मी हे थोडंसं मुरून देते, ही जी चाचणी टाकली आणि मग याला खाणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही सिंपल आणि झटकीपट पण मस्त परफेक्ट अशी हॉटेलसारखी खमंग ढोकळ्याची रेसिपी? आवडली असेल तर लगेच झटकेपट ट्राय करून बघा, परफेक्ट तयार होणार आहे. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा.